हाय. आपण पाहिलं की नुसता पेंट अप्लाय करून आपण परमनंटली आयरनचं स्टीम अवॉइड करू शकत नाही. ओके, काही काळापुरतं पण जर तिथे जर स्क्रॅचेस वगैरे आल्या तर मग कोणत्या दुसऱ्या मेथड्स आहे का की कोरोजन ऑफ मेटल्स प्रिव्हेंट करण्यासाठी, आणि मग त्या आता आपण बघू. सो कोरोजन कॅन बी प्रिव्हेंटेड बाय पुटिंग अ लेअर ऑफ नॉन कोरोडेबल मेटल. नॉन कोरोडेबल मेटल म्हणजे ज्या मेटलचं कोरोजन होत नाही असा ऑन कोरोडेबल मेटल्स, आणि मग ज्या मेटलचं कोरोजन होते त्याच्या सरफेसवर जर समजा दुसऱ्या मेटलचा लेअर जर अप्लाय केला की ज्याचं कोरोजन होत नाही, तर याच्यापासून सुद्धा आपण मेटलचं कोरोजन अवॉइड करू शकतो. सो this can be done in a many ways. This can be done in a many ways. The first one is galvanizing. First one is galvanizing. In that, zinc layer is applied on the surface of the metal. Okay, galvanizing. Then tinning. Tinning मध्ये आपण कलाई माहित आहे सगळ्यांना, तर त्याच्यावर आणखी एक लेअर टीनचा आपण काय करतो, डिपॉझिट करतो. आणि टीनचा लेअर जर डिपॉझिट करत असेल मेटलच्या सरफेसवर तर आपण त्याला कलई म्हणतात. तर अशा प्रकारे एनोडायझेशन, मग एनोड आणि कॅथोड याचा मधला वापर करून एनोडायझेशन. देन इट इज इलेक्ट्रोप्लेटिंग. इलेक्ट्रोप्लेटिंग मग बरेचसे सिल्वरचे स्पून येतात, फक्त सिल्वरचा लेअर अप्लाय केलेला असते इन ऑर्डर टू अवॉइड द कोरोजन. अँड इट इज द अलोईंग. अलोईंग म्हणजे मग होमोजिनियस मिक्सचर बनवून आणि मग त्याचं आपण कोरोजन अवॉइड करू शकतो. सो दीज आर द मेथड्स. फर्स्ट वन इज गॅल्वनायझिंग, सेकंड इज टीनिंग, थर्ड वन इज एनोडायझेशन, fourth one is electroplating, and fifth one is that is alloys. So in this fashion we can avoid the corrosion of the method. So we will discuss first it is galvanizing. Galvanizing मध्ये झिंक सगळ्यांना सर्वात पहिले आठवला पाहिजे. In this method a thin layer of zinc is applied to prevent the corrosion of iron or a steel. आयरन किंवा स्टीलचं जर कोरोजन अवॉइड करायचं असेल तर वी आर अप्लाइंग अ थिन लेअर ऑफ झिंक ऑन द सरफेस ऑफ आयरन ऑर अ स्टील. ओके, सो थिन लेअर ऑफ झिंक इज अप्लाइड टू प्रिव्हेंट द कोरोजन ऑफ द आयरन ऑर अ स्टील. फॉर एक्झाम्पल शायनिंग आयरन नेल्स. आयरन नेल्स नवीन वाले जे राहतात तर इट इज अ शायनिंग वन. शायनिंग असतात तर त्याच्यावर झिंकचा लेअर अप्लाय केलेला असते. देन इट इज पिन्स ETC, nails, pins, ETC. In this method corrosion of zinc occurs first. आणि मग झिंकचा लेअर अप्लाय केल्यामुळे जे काय होईल तर सर्वात पहिले कोरोजन कोणाचं होईल, झिंकचं होईल सर्वात पहिले, आणि देन it is iron or a steel. So in this method corrosion of zinc occur first because zinc is more electropositive than the iron. And zinc more electropositive iron पेक्षा म्हणजे zinc is more reactive than the iron. After a few rainy seasons the zinc layer goes away. आणि मग काही रेनी सीझन नंतर काय होते तर झिंकचा लेअर निघून जाते ऍज इट इज द मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह दॅन द आयरन. म्हणजे सर्वात पहिले कोणाचं कोरोजन होईल तर झिंकचं होईल, जो आपण लेअर अप्लाय केला होता त्याचं. अँड इनर आयरन गेट्स एक्सपोज, देन आयरन स्टार्ट्स रस्टिंग. आणि मग नंतर आयरनचा जो इनर लेअर आहे तो एक्सपोज होतो. म्हणजे पहिले आपण झिंकचा लेअर होता दॅट इज द आउटर वन, तर तो आउटर वन गोज अवे आफ्टर सम रेनी सीझन्स. आणि मग तो आयरनचा लेअर एक्सपोज झाल्यावर त्याचं रस्टिंग सुरू होते. दॅट इज द गॅल्वनायझिंग. आणि मग त्याच्यामध्ये गॅल्वनायझिंग प्रोसेस मध्ये बघा, पहिले कॉस्टिक क्लिनिंग, त्याचं क्लिनिंग केलं जाते कॉस्टिक सोडा वापरून. रिन्सिंग, त्याला मग कडकडून धुतले जाते. पिकलिंग, त्याला बुडवून ठेवले जाते.
आणि मग रिन्सिंग त्याला थोडं घासले जाते, रिन्स केल्या जाते, स्वच्छ केल्या जाते. ओके, देन फ्लक्स सोल्युशन, मग त्याला फ्लक्स सोल्युशन मध्ये ड्रॉप केल्या जाते. मग तिथे त्याला ड्राईंग केल्या जाते, फ्लक्स सोल्युशन मध्ये ड्रॉप केला, देन इट इज ड्राईंग अँड मग झिंक बाथ दिल्या जाते, तिथे वितळलेलं जास्त असते आणि मग त्याच्यामध्ये त्या आर्टिकल्सला टाकलं जाते. मग त्याला कूल केले जाते आणि मग दॅट इज रेडी फॉर द इन्स्पेक्शन आणि मग इन्स्पेक्शन साठी ते रेडी झालेलं असते. सो दिस इज द गॅल्वनायझिंग प्रोसेस. फर्स्ट त्याला कॉस्टिक क्लिनिंग केले जाते, मग रिन्स केले जाते, खळखळून धुणे, देन पिकलिंग बुडून ठेवले जाते, देन इट इज रिन्सिंग स्वच्छ केले जाते, मग फ्लक्स सोल्युशन मध्ये टाकले जाते, नंतर त्याला ड्राईंग केले जाते आणि मग त्याला झिंकचा बाथ दिले जाते, झिंक बाथ. आणि झिंक बाथ मध्ये वितळलेलं झिंक असते, त्याच्यामध्ये त्याला आतमध्ये टाकलं जाते. वितळलेलं म्हटल्यावर त्याचं टेम्परेचर जास्त असेल आणि मग त्याला कूल केले जाते अँड नाव इट इज रेडी फॉर द इन्स्पेक्शन. आणि हे गॅल्वनायझिंग प्रोसेस कमीत कमी कंप्लीट द चार्ट मध्ये सुद्धा येऊ शकतात, कशातही येऊ शकतात. तर ह्या प्रोसेसेस लक्षात ठेवायच्या. देर आर ओनली 8 or 9 steps, so you have to remember this. That is the galvanizing. That is the galvanizing. Now it is a tinning, कथिलीकरण, कथील लावणे. ओके, आणि कथील लावणंच आपण कलई करतो, जे जुन्या काळात करत होते. आता तर असे आपल्याला पॉट्स पाहायलाच मिळत नाही किंवा खूप दुर्मिळ आहे. In this method, a layer of molten tin is deposited on a metals. मेटलच्या सरफेसवर a layer of molten tin म्हणजे कथील, पण कोणतं तर मोल्टन वितळलेलं कथीलचा लेअर अप्लाय केल्या जाते मेटलच्या सरफेसवर. We call this as a कलई. We call this as a कलई. A greenish layer forms on the surface of copper or brass vessel. कॉपर किंवा ब्रास वेसल असेल तर त्याच्यावर ग्रीनिश लेअर फॉर्म्स होते ऑन द सरफेस ऑफ कॉपर और ब्रास वेसल्स. आणि मग कॉपरचं असो की ब्रासचं असो तर त्याच्यावर हा ग्रीनिश लेअर फॉर्म्स होते. दिस ग्रीनिश लेअर इज पॉइझनस. हा ग्रीनिश लेअर पॉइझनस असते. हा लेअर काय असते? पॉइझनस असते. आता सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, घरी जर असं असेल तर त्याच्यामध्ये काय एक बटर मिल्क और करी मीन्स कोणतीही भाजी. ओके, नाही मग कढी म्हणा. If buttermilk or curry is placed in a such a vessel, it gets spoiled. आणि मग जो ग्रीनिश लेअर असते कॉपरच्या केसमध्ये कॉपर कार्बोनेटचा, that is the poisonous one. आणि if we happen to put the buttermilk or a curry in this pot, then it gets spoiled. ते खराब होऊन जाईल. And tinning is done to prevent all such damages. आणि मग जो कलई आहे, जो टीन आहे, कथीलचा लेअर आपण अप्लाय करतो, तर हे याच्यासाठी की याच्याच इथे कार्बन डायऑक्साइडची ऍक्शन झाली नाही पाहिजे आणि ग्रीनिश लेअर तयार झाला पाहिजे नाही, which is the poisonous one. आणि that's why we are doing that कलई. आणि टू प्रिव्हेंट ऑल सच डॅमेज. आणि अशा प्रकारे टीनिंग केल्या जाते. वी ऑलरेडी डिस्कस गॅल्वनायझिंग. झिंक लेअर इज अप्लाइड. टीनिंग, अ मोल्टन टीन लेअर इज अप्लाइड ऑन द सरफेस ऑफ द मेटल. अँड नाव इट इज एनोडायझेशन. एनोड आणि कॅथोड माहित आहे. कॅथोड इज निगेटिव्ह, ओके, निगेटिव्ह इलेक्ट्रोड, अँड एनोड इज पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड. सो एनोडायझेशन. In this method, it is like copper, aluminium. Copper and aluminium, these are coated with thin and strong layer of their oxide by means of electrolysis. आणि मग कॉपर आणि अल्युमिनियम यांच्यावरच यांच्याच ऑक्साईडचा लेअर, थिन लेअर अप्लाय केल्या जाते बाय द प्रोसेस ऑफ इलेक्ट्रोलिसिस. बाय द प्रोसेस ऑफ इलेक्ट्रोलिसिस. तर इलेक्ट्रोलिसिस माहिती आहे, इलेक्ट्रोलाइट असतात, त्यामध्ये आपण रॉड इमर्स केलेले असतात.
त्यामधला एक ॲनोड आणि दुसरा असतो कॅथोड. ॲनोड पॉझिटिव्ह 1, कॅथोड इज निगेटिव्ह 1. ॲनोड बद्दल बोलत आहे ॲनायन नाही, कॅथोड बद्दल बोलत आहे कॅटायन नाही. कॅथोड निगेटिव्ह असते, कॅटायन पॉझिटिव्ह असते. ॲनोड पॉझिटिव्ह असते, ॲनायन निगेटिव्ह असते. बरोबर लक्षात ठेवा. सो फॉर दिस द कॉपर और ॲल्युमिनियम आर्टिकल इज यूज ॲज अ ॲनोड. आणि मग ॲनोडायझेशन करायचं आहे, त्याच्यावर आपल्याला त्याचाच जो आपल्याला घ्यायचा आहे मेटल त्याचाच ऑक्साईडचा लेअर फॉर्म करायचा आहे. आणि म्हणूनच मग कॉपर असो की ॲल्युमिनियम असो त्याचाच आपण ॲनोड म्हणून यूज करतो. त्यालाच आपण काय करतो इथे ॲनोड म्हणून यूज करतो. सो फॉर दिस द कॉपर और ॲल्युमिनियम आर्टिकल इज यूज ॲज अ ॲनोड ॲज दिस ऑक्साईड लेअर इज स्ट्रॉंग अँड युनिफॉर्म. आणि मग हा जो ऑक्साईड लेअर स्ट्रॉंग असते, युनिफॉर्म असतो, सगळीकडे एकसारखा असतो, ऑल ओव्हर द सरफेस. It is useful for the prevention of the corrosion of the metals. That is useful for the prevention of the corrosion of the metals. आणि मग याच्या corrosion अवॉइड करण्यासाठी त्या मेटल्स हे युजफुल असते. ऑक्साईडचा लेअर जो असते तो स्ट्रॉंग असते, युनिफॉर्म असते ऑल ओव्हर द सरफेस. काहीच नाही करायचं, कॉपर असो की ॲल्युमिनियम असो याला आपल्याला याचं कोरोजन प्रिव्हेंट करायचं आहे, तर त्याला आज ॲनोड म्हणून घ्यायचं त्या आर्टिकलला आणि त्याच्यावर त्याचाच ऑक्साईडचा लेअर डिपॉझिट करायचा. आणि ते कोणत्या प्रोसेसनं तर इलेक्ट्रोलिसिसच्या. आणि इलेक्ट्रोलिसिसमध्ये मग ऑक्साईडचा लेअर त्याच्यावर फॉर्म होईल. दॅट इज अ स्ट्रॉंग. तो स्ट्रॉंग पण असेल, इझिली निघणार नाही आणि सर्वात महत्वाचा युनिफॉर्म असेल. आणि अशा प्रकारे ॲल्युमिनियम आणि कॉपरचं आपण ॲनोडायझेशन करून त्याचा आपण कोरोजन अवॉइड करू शकतो. फॉर एक्झाम्पल वेन ॲल्युमिनियम इज ॲनोडाइज अ थिन लेअर ऑफ ॲल्युमिनियम ऑक्साईड इज फॉर्म. आता ॲल्युमिनियमला ॲनोडाइज केलं तर ॲल्युमिनियमचा ऑक्साईड त्याचा 3 लेअर त्याच्यावर तयार होईल. इट ऑब्स्ट्रॅक्ट द कॉन्टॅक्ट ऑफ द ॲल्युमिनियम विथ ऑक्सिजन अँड वॉटर. मग याचा फायदा काय आहे, जो ॲल्युमिनियम ऑक्साईडचा लेअर जो तयार झालेला आहे ॲल्युमिनियमवर तो काय करेल तर कॉन्टॅक्ट अवॉइड करेल ॲल्युमिनियमचा. कोणासोबत तर मॉइश्चर आणि वॉटर सोबत किंवा ऑक्सिजन आणि वॉटर सोबत. वॉटर आल्यावर मॉइश्चर येतेच, ऑक्सिजन अँड वॉटर सोबत अवॉइड करेल. आणि दिस प्रिव्हेंट्स द फर्दर ऑक्सिडेशन. आणि याच्यामुळे काय होईल, जो आतमध्ये ॲल्युमिनियम आहे म्हणजे आपला ओरिजिनल मेटल आहे, कारण त्याच्यावर आपण ॲल्युमिनियम ऑक्साईडचा लेअर दिला, याच्यामुळे आतमधला जो ॲल्युमिनियम आहे याचं फर्दर ऑक्सिडेशन होणार नाही. ओके, बाय अप्लाइंग द लेअर ऑफ ॲल्युमिनियम ऑक्साईड ऑन द सरफेस ऑफ द ॲल्युमिनियम that is inside, that's oxidation is avoided. आणि त्याचं ऑक्सिडेशन अवॉइड केल्या जाईल. This protection can be further increased by making the oxide layer thicker during the anodization. आणि जर समजा आपल्याला वाटलं की या लेअरनी आपलं ऑक्सिडेशन अवॉइड नाही होणार, तर त्याच लेअरला आपल्याला थिक करता येईल आणखी लेअर. कशाचा तर त्या मेटलच्या ऑक्साईडचा अप्लाय करून आणि मग थिक लेअर झाल्यावर त्याला आपण आणखी फर्दर ऑक्सिडेशन अवॉइड करू. आणि हे करायचं असेल तर ॲनोडायझेशन प्रोसेसमध्ये चालू असताना हा लेअर थिक करावा लागेल. सो दिस प्रोटेक्शन कॅन बी फर्दर इन्क्रीज बाय मेकिंग द ऑक्साईड लेअर थिकर ड्युरिंग द ॲनोडायझेशन. आणि मग इथे आपल्याला ॲनोड दाखवलेला आहे, कॅथोड दाखवलेला आहे, ॲनोडचे आर्टिकल्स दाखवलेले आहे, मध्ये कॅथोड आहे आणि त्याच्यावर आपण त्याच्या ऑक्साईडचा लेअर डिपॉझिट केलेला आहे. अशा प्रकारचं 3 मेथड आले आपण, गॅल्वनायझिंग, टिनिंग and anodization. The rest two that will be discussed in our next lecture. So till then, bye.